अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। आज दुपारच्या सुमारास नेरी म्हसावद मार्गावर अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे डंपर तलाटी यांनी पकडले होते आणि त्यांच्या सोबत असलेल्या कोतवालपतींना त्या डंपरमध्ये बसवून डंपर कारवाईसाठी नेरी आउटपोस्टला नेऊन लावण्यास सांगितले। डंपर चालकाने भरधाव वेगाने डंपर चालवल्यामुळे रस्त्यातच एका चारचाकी वाहनाला धडक दिली। यावेळी तलाट्यांनी डंपर चालकास जाब विचारला असता डंपर चालकाने तलाटी व कोतवाल यांच्याशी अरेरावी करत त्यांना धक्काबुक्की केली व डंपर घेऊन फरार झाला आहे। या घटनेची तक्रार तलाट यांनी जामनेर पोलीस स्टेशनला केली असून जामनेर तालुक्यात वाळू माफियांची दबंगगिरी जोर धरू लागली असून त्याची सुरुवात काही दिवसांपूर्वी तहसील कार्यालयात जप्त वाळूचे डंपर रातोरात फरार केल्याच्या घटनेपासून झाली आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।